नमस्कार मित्रांनो, जीवनवेद चॅनलमध्ये आपले स्वागत। मित्रांनो, बऱ्याच लोकांना श्वासनलिका, दमा, कफ, खोकला याचे विकार भरपूर दिवस असतात आणि ते बरेच दिवस त्याच्यावर उपचार करूनही ते लवकर बरे होत नाहीत। त्याचा 10 दिवसेंदिवस वाढत जातो। अनेक केमिकल औषधे, दुकानावरले औषधे किंवा डॉक्टरने दिलेले औषधे आपण कोर्स करतो। जोपर्यंत कोर्स चालू असतो तोपर्यंत त्याचा परिणाम असतो, मात्र जेव्हा कोर्स संपतो तेव्हा त्याचा परिणाम संपतो व पुन्हा खोकला सुरू होतो किंवा पुन्हा दमा लागतो, कफही होतो किंवा वारंवार कफ होतो। मला कॉमेंटमध्ये 1-2 वेळेस असंच विचारण्यात आलं की कफसाठी छोट्या मुलांसाठी परमनंट इलाज काय, किंवा छोट्या मुलांना ह्याचं प्रमाण कमी वापरायचं, किंवा एखाद्याला खोकला झाला जास्त तर त्याच्यावर उपाय काय। तर मी आज तुम्हाला असाच एक अडुळशाचा उपाय सांगणार आहे। त्याची कृती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास त्याची कृती व तो कसा घ्यायचा हे देखील पाहणार आहोत। अडुळशाचा कडा, त्याचप्रमाणे त्याच्यावरती अजून पर्याय कोणकोणते करता येतील ते पण पाहणार आहोत। तर मित्रांनो पहा, बघा, आपल्याला प्रथमतः अडुळशाची पानं घ्यायची। या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे किंवा तुम्ही अडुळशाची पानं घ्या। हे बघा, हे अडुळशाची पानं आहेत, ही पहा, ही अडुळशाची फुलं, ही पानं मोठ्या आकाराचे असतात आणि ह्या अडुळशाचा जो औषधी गुणधर्म आहे तो साधारणतः वापर जो आहे तो 2000 वर्षापासून केला जातो आयुर्वेदामध्ये। आणि याच्यासोबत आपल्याला दुसरा एक घटक लागणार आहे, ही पानं, अडुळशाची पानं, त्याचप्रमाणे सुंठ, या 2 गोष्टी लागणार आहेत। हा काढा कसा बनवायचा ते आपण प्रत्यक्ष पाहूया। प्रथमतः आपण काय करायचं की या पानं तोडून घ्यायचे। मोठे पानं असतील तर 5 वापरा, छोटे पानं असतील तर 6-7 वापरू शकता। 3 पासून पुढे चालतं, 3 पानं कमीत कमी यूज करावे। आणि पान तोडल्याच्या नंतर हे जे कृतीत दाखवलंय त्याप्रमाणे तुम्ही त्याचे पानाचे तुकडे करून घ्या। तुकडे करायचे, पहिलं 200 ml पाणी तापवायचं। 200 ml म्हणजे साधारणतः 1 ग्लास, किंवा छोटं फुलपात्र असेल तर 4 फुलपात्र घ्या। 200 ml पाणी तापवायचं। तापवल्याच्या नंतर त्यामध्ये सुरुवातीला पान तोडून तुकडे करून टाकायचं। पानं तोडल्याच्या नंतर ते उघडेपर्यंत थांबायचं थोडंसं। त्यानंतर सुंठ छोटीशी करायची आणि सुंठ छोटीशी करून त्यात टाकायची। आणि हे जे मिश्रण आहे तर साधारणतः उकळी आल्याच्या नंतर एक 5 मिनिट चालू ठेवायचं। मग हे पूर्ण मिश्रण तयार होईल आणि जे हे मिश्रण आहे ते गाळून घ्यायचं। आणि हा जो काढा आहे सकाळी उपाशी पोटी प्यावं असं काही नाही, तुम्ही कोणत्या वेळी पिऊ शकता। सकाळच्या वेळेला एकदा आणि संध्याकाळच्या वेळेला एकदा, ह्यापैकी एक वेळ निवडायची, ती फिक्स करायची। म्हणजे दोन्हीपैकी एकच वेळ निवडायची, फिक्स करायची आणि त्या वेळेनुसार सलग 3 महिने घ्यायचं आहे। आता 3 महिने घेणं शक्य नसेल समजा तर मग आपल्याला अडचणी येईल समजा, तर तुम्ही कमीत कमी 8 ते 15 दिवस घ्या। तुम्हाला तुमचा जो कफ आहे, जुना कफ, सर्दी, दमा, जी धुळीची अलर्जी असते ती बऱ्याच प्रमाणात कमी होईल। समजा की अशा वेळेस तुम्हाला ह्या 2 गोष्टी मिळाल्या नाही, अडुळसाची जी पानं आहेत ती मिळाली नाही आणि समजा सुंठही मिळाली नाही, तर दुसरा एक उपाय सांगताय मित्रांनो। दुसरा उपाय असा आहे की खाऊचे पान, साधे पान, आणि त्याच्यामध्ये तुम्ही ओवा घालायचा। त्याच्यात दुसरं काहीच नाही घालायचं, साधं पान, ओवा दोन्ही मिक्स करायचा आणि तो खायचा। खाताना गोष्ट एक लक्षात ठेवायची की ते पूर्ण चावून चगळून गिळून घ्यायचं, ते म्हणजे त्याचा चोथा आहे तो फेकून नाही द्यायचा। मग हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या जी सर्दी आहे किंवा जी अलर्जी आहे, सर्दीच नाही तर धुळीची जी अलर्जी आहे, ज्याला शिंका येतात, ती अलर्जी कायमची कमी होण्यास मदत होते। साधारणतः हा उपाय देखील तुम्ही 7 ते 15 दिवस करा, तुम्हाला इफेक्ट लगेच जाणवेल। आणि तिसरी गोष्ट अशी की हा उपाय, दोन्ही उपाय तुम्हाला होत नसतील तर कमीत कमी तुम्ही काय करा, पान घ्या, पान खाऊचं पान तुम्हाला मिळेल कुठेही मार्केटला, तिथं जाताना किंवा पान टपरी असते तिथं जाताना काय सांगायचं, त्याला पान घेत असताना एकच वाक्य सांगायचं की त्यामध्ये चुना न वापरता कात आणि पान फक्त एवढंच दे, आणि तो कात, तो बनवलेला पान खायचा। तो संध्याकाळी जेवण केल्याच्या नंतर खाल्ला तरी त्याचा प्रभाव खूप छान राहील। त्यानंतर तुमचा कफ, जी अलर्जी आहे ती निश्चितपणे कमी होते। मित्रांनो, अशा प्रकारे हा जो काढा तयार केलेला आहे, हा म्हणजे तुम्हाला जो हा काढा तयार केला, हा काढा पहा असा दिसतोय। याचा वापर तुम्ही करून, याचा उपयोग करून तुमची अलर्जी, तुमची दमा, खोकला, सर्दी कमी करू शकता। मी पण माझ्या मुलाला याचा काढा देतो जेव्हा तो आजारी पडतो तेव्हा। समजा आपल्याला अडुळशाची पानं किंवा अडुळसा मिळाला नाही, कारण ती उन्हाळ्यात वनस्पती मिळत नाही, अशा वेळेस तुम्ही सुकलेली पानं देखील वापरू शकतात। त्याचप्रमाणे जर आयुर्वेदिक दुकानात गेलात तर त्या आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला अडुळशाचं चूर्ण मिळतं, ते चूर्ण पण तुम्ही घेऊ शकतात। म्हणजे
जे आयुर्वेदिक मेडिकल आहे त्या मेडिकलवर ते चूर्ण सहज उपलब्ध होतं. ते चूर्ण घेऊन या, सुंठ घ्या आणि तुम्ही घरच्या घरी हा काढा बनवू शकतात आणि याचा परिणाम तुम्हाला लगेच दिसेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.